कौन नहीं है तासे पास नहीं कोनी हो मम्मी ना ते भाई ये ते इतना मत को दुख है लग लगा भाई ये ते नहीं ते कोनी है। औरंगाबाद जिल्ह्यातील पोरगाव तांडा इथं राहणाऱ्या या आहेत तारा राठोड। नापिकी, सततचा दुष्काळ, आजारपण यामुळे वैतागून त्यांचे पती विनायक राठोड यांनी 2017 साली आत्महत्या केली। विनायक राठोड यांच्या पोटाच्या ऑपरेशनसाठी लोकांकडून पैसे उधार घेतले होते। शेतातील पिकावर पैसे फेडण्याचा शब्दही दिला होता, पण लावलेल्या पिकातून खर्च सुद्धा निघाला नाही, त्यात सोसायटीचे कर्ज। अखेर राठोड यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली। कुठे मजुरीला जाते पोट भरून खाऊ राहिलो दोघी तिघे बिसा सुना। त्या दुःखातून त्या सावरत नाहीत तोवर 11 महिन्यांच्या आत त्यांच्या तरुण शेतकरी मुलाने सुद्धा आत्महत्या केली। ऑनलाईन मोबाईलवर येतं शिक्षण, पण मोबाईल नाही एवढं मोठेलं, मग कसं शिक्षण करायचं मुलांचं? लाईट च बिल होत मथाऱ्याच नावावर, लाईट बिल नेलं काढून सनी, मग कस 4-5 वर्षापासून अंधारात झोपू राहिले, आता हे वाया टाकेले ते बी काढा म्हणते, मग कस करायचं? काहीच मदत नाही, आम्हाला मदत वगैरे काहीच नाही मिळाली। मदत मिळाल्यावर सांगितली असते, मदतच नाही आम्हाला, काय सांगायला। राठोड कुटुंबावर एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना त्यांच्या मदतीला कुणीही आलं नाही। एवढंच नाही तर मुलगा अनिल राठोड याच्या आत्महत्येची मदत सुद्धा या कुटुंबाला अजूनही मिळालेली नाही। वीज बिल भरलं नाही म्हणून आत्महत्येच्या काही दिवसानंतरच महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या घरातलं मीटर सुद्धा काढून नेलं, त्यामुळे हे कुटुंब आजही अंधारात राहत आहे। लहान लहान लेकर शेती थोडीशी काय कराव, मग कसे लहानचे मोठे कराव, लहान लेकराला कुठ मजुरी जा, लहान लहान लेकर काय कराव? पिकाची काहीच परिस्थिती आलीच नाही भाऊ, काय करायचं मग? पिकच नाही येणार यंदा पावसामुळे, काहीच नाही पीक कर्ज पण नाही आम्हाला, काहीच नाही। एक लाख रुपयाची तुटपुंजी मदत दिली आत्महत्येनंतर, नंतर त्या परिवाराचं त्या कुटुंबियांकडे बघणारी शासकीय कुठली यंत्रणा नाही आणि कुठलीही योजना नाही। तर मी सरकारला असं सुचवू इच्छितो की या आत्महत्या करणाऱ्या कुटुंबियांसाठी, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी तुमचं मोफत शिक्षण असेल, तुमचा आरोग्य विमा असेल, तुमच्या घरकुल योजना असेल, तुमच्या संजय गांधी निराधार असेल, ज्यातून मंथली त्या मागच्या कुटुंबियांना जीवन जगण्यासाठी काहीतरी आधार होईल, असं या योजनेचा पाठपुरावा करून त्यांना ती मदत केली गेली पाहिजे। शेतकऱ्यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना मदतीची घोषणा होते, पण त्यांना दिली जाणारी मदत खरंच त्यांच्यापर्यंत पोहोचते का, पोहोचलेली मदत पुरेशी असते का, या प्रश्नांची उत्तरं या दोन्ही सासू सुनांच्या डोळ्यांमधून मिळत आहेत। आता तरी सरकार या निराधार महिलांना आधार देणार का, हा प्रश्न आहे। मोसिन शेख, मॅक्स महाराष्ट्र, औरंगाबाद।